नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी नीता. माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आणि येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत करंजीचे पारंपरिक रीतीने केले जाणारे सारण. हे सारण कोकणात खूप प्रसिद्ध आहे. कोकण जरी असले तरी बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती कोकणातही आहेत. काही ठिकाणी हे चणे असतात ते भाजले जातात, जात्यावर भरडले जातात आणि मग त्याचं पीठ तयार करण्यात येतं आणि सारण बनवण्यात येतं. काही ठिकाणी चणे आणि मूग या दोन्हीचा वापर केला जातो. हे दोन्हीही भाजले जातात, जात्यावर भरडले जातात, मग आचडून परत जात्यावरती त्याचं पीठ बनवलं जातं आणि सारण तयार केलं जातं. या करंज्या खूपच चविष्ट लागतात. पण आजच्या घाईच्या जीवनात एवढा वेळही नसतो, जातही प्रत्येकाकडे नसतं. तर मी जी तुम्हाला पद्धत सांगणार आहे त्या पद्धतीने जर तुम्ही सारण केलं तर तेही सुद्धा चविष्ट लागतं. तर चला शिकूया. स्टेप 1. सर्वात महत्त्वाचं आहे प्रमाण. अर्धी वाटी चणा डाळ, अर्धी वाटी मूग डाळ मी घेतली आहे. चणा डाळ आणि मूग डाळ याचं प्रमाण सम घ्यायचं. 1 टेबलस्पून सफेद तीळ घेतले आहे. सुकं खोबरं घेतलं आहे 1 वाटी. पाव वाटी मी घेतला आहे रवा. हा बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. अर्धी वाटी घेतला आहे मी गूळ. आपल्या जेवढ्या डाळीचं प्रमाण असेल त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला गूळ लागेल. जसं आता मी 2 वाटी अर्ध्या इथे घेतल्या आहेत, तर अर्धी वाटी मी काय घेतलं आहे, गूळ घेतला. 1 टेबलस्पून घेतली आहे खसखस. 1 टेबलस्पून घेतली आहे वेलची पूड. पाव तुकडा घेतला आहे जायफळचा. 1 किलोचं अर्धा किलोचं सारांचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. स्टेप 2. तवा गरम करायचा आहे, चांगला मध्यम करायचा आहे आणि सर्वात प्रथम चणा डाळ ही आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. चांगली मस्तपैकी भाजून घेतली पाहिजे, सुगंध आला पाहिजे आणि थोडीशी पिवळसर अशी झाली पाहिजे. ही बघा अशा प्रकारे 2 ते 3 मिनिटातच ही चांगली भाजून निघेल. तर आता ही काढून घेऊया. आता भाजत आहे मी मूग डाळ. मूग डाळ ही अशाच प्रकारे चांगला खमंग असा सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. मूग डाळ ही लगेचच भाजली जाते, तर मूग डाळ पण आपली भाजून तयार आहे. आता 1 टेबलस्पून मी घेतला आहे तूप आणि त्याच्यात आपल्याला खमंग असा शिऱ्याला भाजतो तसा रवा एकदम चांगला भाजून घ्यायचा आहे. सतत परतत राहायचं आहे कारण रवा फार थोडा असतो. रवा घातल्याने काय होतं, कारण आपण पिठाच्या या करंज्या बनवतो ना, ते चिकटत राहतं तोंडाला, तर रवा घातल्याने ते काय होतं, चिकटणार नाही. सुकं खोबरं आता भाजून घेत आहे मी. गॅस आता बंद करायचा आहे आणि बंद गॅसवरती तवा हा गरम असतो. तीळ थोडेसे परतून घ्यायचे आहेत लगेचच. तीळ जास्त भाजले गेले की ते कडू लागतात, त्याच्यामुळे थोडंसं हलकंसं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण घालायचं आहे खसखस. खसखस ही लगेच भाजली जाते, त्याच्यामुळे बंद गॅस करून या दोन्हीही वस्तू व्यवस्थितपणे आपल्याला थोड्या परतून घ्यायच्या आहेत. स्टेप 3. यामध्ये चणा डाळ आणि मूग डाळ, फक्त चणा डाळ आणि मूग डाळ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. एकदम बारीकी नाही वाटायची, एकदम जाडी नाही, दरदरीत अशी वाटायची आहे. तर आता हे मिक्सरला मी वाटून घेत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, त्याच्यानंतर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर नक्की सबस्क्राईब करा. आता घालायचा आहे गूळ. हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी. जायफळ घालायचं आहे, वेलची पूड घातली आहे आणि मिक्सरमध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला काढून घ्यायचे आहे. आणि यामध्येच आता मी घालणार आहे भाजलेला रवा, जेणेकरून हे सर्व मिश्रण जे आहे एकजीव होईल. मस्तपैकी गूळही सगळ्या पिठाला लागेल. तर मिक्सरला हे चांगलं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं सारण जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे तयार होईल. तर आता मी हे मिक्सरला लावून घेते. बघा मस्तपैकी गूळ कसा आतमध्ये मिक्स झालेला आहे. आता एका बाउलमध्ये आपण हे सर्व सारण काढून घेऊया. एका बाउलमध्ये मी हे काढून घेत आहे. आणि आता जी उरलेले पदार्थ आहेत, वस्तू आहेत, ते आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. तर आपल्याला घालायचे आहेत आता तीळ, त्याच्यानंतर खसखस. खसखस हे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर वापरू शकता, नाही वापरलं तरी चालेल. सुकं खोबरं. यामध्ये आपण ड्रायफ्रूट्सही घालू शकतो. आपल्याला आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही याच्यामध्ये घाला. तशा प्रकारे हे आपलं सारण बनवून तयार आहे. फ्रीजमध्ये चांगलं तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवलं तर 20 दिवसापर्यंत हे सारण चांगलं राहील आणि बाहेर ठेवलं फ्रीजच्या बाहेर तर 15 दिवसापर्यंत हे सारण चांगलं राहील.
या दिवाळीला या सारणाप्रमाणे सारण बनवून बघा. कमेंट नक्की करा की तुमच्या करंज्या कशा झाल्या आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त प्रियजनांना शेअर करा आणि हा व्हिडिओ बघताय तर लाईक ही नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.